नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे योगिता. योगिताज डायरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खूपच पॉप्युलर आणि हेल्दी ड्रिंक. हे हेल्दी ड्रिंक तुम्ही लहान मुलांना दिलात तर ते खूप आवडीने पितील. तुम्ही नक्की करून बघा. हे हेल्दी ड्रिंक तुम्ही लहान मुलांपासून मोठ्या लोकांपर्यंत कोणीही पिऊ शकता. तर मग चला बघूयात बनाना मिल्कशेक बनवण्याची प्रोसेस. प्रथम मी छोटं पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 केळींचे साल काढून मी छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत. अर्धा कप दूध घेते मी. त्यानंतर 2 ते 3 खजूर, त्यातील बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि 1.5 चमचा साखर घेते. थोडीशी वेलदोड्याची पूड आणि 4 आईस क्यूब घेतलेले आहेत. आता हे तयार झालेलं हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे. आपलं हेल्दी बनाना मिल्कशेक रेडी आहे. या बनाना मिल्कशेकमध्ये तुम्ही खजूर घातल्यामुळे याची टेस्टही खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. मी वरून आणखी 2 आईस क्यूब घालते आणि थोडे ड्रायफ्रुट्स. आपलं हेल्दी बनाना मिल्कशेक रेडी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.